अंगना में बाबा दोबारे पे माँ, कैसे आहे गोरी तू मार बल मा आयला गवत इथंच देतो टाकून गाय काय गवत आहे खाय ना नीट नुसता भुसाच खाते गाय चला आपला तो पिक्चर कुठं आलो तुम्ही आयला मला सुद्धा या गोविंदा सारखं हिरो व्हायचंय व्हायचं म्हणजे व्हायचंय बायकोला तर माही काही काळजी नाही मला आहे ना एखादा व्हिडिओ काढून पाहायला लागल लोक लईच इंस्टाग्रामवर रील्स भारी भारी बनवित आहे राव माझा सुद्धा बनवून पाहतो मी आता धरायचं ॲक्शन कशी करायची आता अर्पिता ए अर्पिता इकडे ना काय हो पप्पा इकडे उभी राहा ना अशी मी काय म्हणतो मम्मी कुठे गेली ग मम्मी विहिरीवर गेली पाणी आणायला पाणी आणायला आणि मग तुझे बाबा बाबा मळ्यात गेले हा का मी काय म्हणतो तू ना मी कॅमेरा चालू करून दिलाय तू फक्त असं धर मी ना ऍक्टिंग करतो धर ना हातात हा जमल ना व्यवस्थित धरशील ना कोणत्या हिरोची ऍक्टिंग आवडते तुला हनुमानाची हनुमानाची नाही ग हिरो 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 पिक्चर पाहते का तू नाही बर जाऊ दे असं धर मोबाईल मीच काहीतरी करीतो कॅमेरात दिसतोय ना बराबर नाही तर मग काय मुंडक कट करून टाकशी बर का हा पाहून घे नीट धर हालू नको बर का तिरपा तारपा धरू नको आयला कोणच घेऊ आता ऐ साला हम तुम्हारे बाप लगते है नाम है शहनशाह कस वाटलं ग कसं वाटलं पाहू ना अग रेकॉर्डिंगच केलं नाही तो काय पोरे रेकॉर्डिंग तर बटन दाबायचं ना काय व्हायचं गेरा शाय तुझ्या येऊ राहिली इथं काही सांगू नको बर का मी काय म्हणतो हे गवत आणलंय एवढं तू गायला जर गवत टाकलं तर चालन का नाही चालन मग थोडं थोडं गवत टाक ना पण मग थोडस टाक लांबून टाक थोडी पोर शिकली पाहिजे वा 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 पोर गवत टाकू राहिली बाप माझ्या पाहू राहिलाय काय ग काय ग काय काय ग तिला कशाला सांगितलं गवत टाकायला सांगितलं तर काय झालं तुम्हाला नाही टाकतेत का आता एवढ्या लांबून गवत घेऊन आलोय माझे नाजूक साजूक पोर बारीक होईल ना नाजूक साजूक की कती हा मग लावा दृष्ट तुम्ही लगेच तिला बाय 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 लईच नाजूक पोर आहे का तुमची नाही का माझीच आहे पण मग नाजूक साजूक आहे नाही का हा ना हा मस्त आहे मस्त आहे नाजूक आहे पोर कोणाची शेवटी आणि तुम्ही काय करू राहिली इकडे ते सोडा इकडे काय करू काय कुठं काय तिला विचार मी काय काय करत होती तू तर घरी होती ना मी तुला काय सांगितलं होतं पप्पा लक्ष ठेवायला हा मी तुला आज सांगितलं होतं का मी विरो चालले पाणी आणायला तू घरी बस म्हटलं होतं ना पप्पाच मला इकडे घेऊन आले पप्पा म्हटले माझा व्हिडिओ काढ काय हा मला हिरो बनायचं मोठा हिरो कोणच्या अँगलनी हिरो बनायला अँगल लागत त्याला तू ना लई जळती पोहतो मोबाईल बघू इकडं बघू ना नको तू ना लई जळती मोबाईल देणार आहे का नाही ना पटकन बघ मोबाईल आणतो नाही नाही काही रेकॉर्डिंगच केलं नाही तिने मोबाईल बघू म्हटला ना रेकॉर्डिंगच काय व्हिडिओ केलाय व्हिडिओ तिने रेकॉर्डिंगच केलं नाही म्हण काय केलंय ते मळ्या तळ्यातलेच काय असतील व्हिडिओ हे काय पावसाळी चाळे केले काय हे काय चाळे केले याच्यामध्ये असे मला हिरो बनायचं वावरामध्ये याच्यासाठी जाता तुम्ही मग मला ते हिरो बनायचंय तोड आहे का ध्यानावर चालले हिरो बनायला खबर चांगलं नाही का तुमच्या डोक्यात हे खुळ घातलं कोणी
मी ना मला ते मोबाईल वर इंस्टाग्राम बघत राहत्या आणि मग म्हटले मला पण असं व्हिडिओ. मी काय म्हणतो मला सांगा, तुम्ही काय लहान राहिले आता? मी मोठा झालो, मला हिरो बनायचं. मी ना तेच मी म्हणते तुम्हाला. काय तुम्ही मोठे झाले, लहान नाही आता. हिरो बनायला चालले शेतातले काम करावा, चालले हिरो बनायला. तू ना लय जळती, लय जळती तू. मी जळते. मग काय? मी मग बर मी जळते ना. मला आहे ना उद्याला बॅग भरून जायचंय मुंबईला. असं का? हा मस्त पैकी ना एक मित्र आहे माझा, मी त्याला कॉन्टॅक्ट केलंय. तू मला म्हटलं तू मुंबईला ये म्हणी, मी तुला बरोबर आहे ना जॅकपॉट लावतो म्हणी. एकदम जॅकपॉट म्हणजे चान्स देतो म्हणी. चान्स? हा म्हणून मी वावरात लई व्हिडिओ बनवले. मी मला ऑटोग्राफ फोटोग्राफ द्याल ना. मग देईल ना तुला फोटोग्राफ देईल ऑटोग्राफ देईल. याचा अर्थ सांगा बर. फोटोग्राफ म्हणजे काय? ते फोटो काढायचं संग. सेल्फी का काय म्हणते नाही का? सेल्फी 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 सेल सेल्फी. हा तेच तेच सेल्फी म्हणता येऊ नाही राहिलं त्या बापाला. चालला हिरो बनायला, वावरातले काम करा. तुम्ही ना असं माणसाला ना माग ओढीत नको ग जाऊ. मग अ भाई माणसाला असं वाटत आहे बा असं पुढे जावा आयला काय ते ती झगमगाटाची ती दुनिया आहे. मला वाटत आहे ग. हो ना. मग ते आर्थिक काम करा ना. मला पण आज कपडे घ्यायला जायचे. का तुला काला? बस मला भी घ्यायचे कपडे. हा हिला कपडे मला कपडे. तुमची बॅग भरून ठेवते, हिची बॅग भरून ठेवते, माझी बॅग भरते. आपण तिघही जाऊ मस्त. तुम्ही हिरो व्हा, मी हिरोईन होईन. आपली पोर आपली पोर बी मस्त बालकलाकार होईल. आखा खानदान कलाकारांचं भरून जाईल ना. मग नाही आमच्यात काय कमी मग एवढे तुम्ही आशा करू राहिले. हिरोईन सारखं तोंड लागत त्याला. तुमचं कुठे एवढ्या ध्यानावर लागून चाललंय? अरे माझ्याही लहानपणापासून म्हणते माझं पोरग लय देख नाही. आख्या बायला सांगत हिंड ती आणि तू म्हणते. तुमच्या आई ना लय खोटं बोलत होती तुम्हाला. आता माझ्याही सोडून गेली नाही तर आता आजही असते ना. ती आजही म्हणली असते मा पोर आहे ना हिरोच आहे. हा ना. आता नाही ना मग एवढं नका शहाणे होऊ. हिरो व्हायचे म्हणून जायचे. शूटिंग कशी काढताय वाकडतोंड करता. पा शिका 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 काही. एक काम करा तुम्हाला जायचंय ना, जायचंय ना आम्हाला पण घेऊन जायचं. नाही नाही मला पण यायचं. मला पण यायचं. मला पण यायचं. मला पण यायचं. शाळा कोण शिकल? वावर कोण पाहिल? तुम्ही शिका. तुम्हाला शाळा शिकव शाळे शिकता आली आता चाललं हिरो व्हायला. मला पण घेऊन चाला. नको नको ते बाबा येऊ राहिले तिकडे नाम होय ना. बाबाला काय बाबाला बाबाला मारू गोळे आपण. मला पण यायचं. मला पण नको ना तिकडे. मला पण यायचंय. मला पण यायचंय. अगं इकडे गवत टाकायला आलो काय आले म्हणशील इकडे काय करू राहिले? काय करू राहिले? काय रे काय करते इकडे? काय नाही बाबा हे गवत टाकायला आलो तो. टाक ना गायला गवत टाक ना ते बाहेर पाहा ती माणसं. हा टाकून आलो. टाक टाक इंस्टाग्राम वर व्हिडिओ बनवत. कोण? बाबा. पप्पा. नाही नाही काय रे काय करतोय? गवत टाकायला आलो होतो. काय मारपीत काय माझ्या मोबाईल काय काढित राहतोय? हिरो व्हायचंय तुमच्या पोऱ्याला. नाही मला पण घेऊन चला मग. अहो मा म्हणजे तुमच्या पोऱ्याला ना येड लागलं. येड काच पिक्चरच हिरो व्हायचंय तुमच्या पोऱ्याला. आता जवानी गेली आता म्हातारपणात हिरो व्हायचंय. सुचले तुला दादा मला आहे ना हिरो व्हायचंय. मला उद्या मुंबईला जायचंय. मला पण यायचंय. मग कोठ होतो मग ते माग लागले घेण्या देण्याचे. माता शेती सोडून द्यायची ना आता मुंबईला जायचं का? आता शेती करायला हाय ना. कोण हाय ना म्हणजे काय? मी काय ठेका घातला काय? तुम्ही कशालाय? अग मी हिरो झालं तर बक्कल पैसा असं बॅग भरून पैसा घेऊन येईन संग. हा का? मग आम्ही पण येतो ना. आम्ही पण हिरो झालो. आम्ही बक्कल पैसा घेऊन येऊ. यायला काल ठेवतो मग यायला घेऊन जाय तो बरोबर. मग यायला हिरो नि कर पुरला काहीतरी शिकव. आम्ही पण छोटे छोटे कपडे घालून बाय. मी पाहतो एकटा माता काय करतो आता शेतीवाडी सगळं. नाही नाही मला एकट्याला जायचं. ये नको संग. नको म्हणजे मग यायला कोण सांभाळील? कोण सांभाळेल म्हणजे मी पैसे पाठवीन ना. कवा
असं बोलता नाही, 1 रुपया सुद्धा नाही पाठवत. आजपर्यंत मला आईस्क्रीम घेऊन, अरे आतापर्यंत मेसला असं मोठं केलं, लग्न केलं तवाले, शाळा शिकवली, अजून तुला रुपये कमवायची अक्कल आहे ना? मग दादा मी आता कमी ना, असे लाखो कोटी रुपये कमी ना आता. अरे रे आपल्या मायभूमीत कमव, कुठे जात तिथे वडापाव खायला, तिथे मुंबईला वडापाव, मग दुसरं काय मिळेल तिथं? आता मी कधी गेलेच नाही, मी कसं सांगू? मी काय म्हणतो दादा, या जमिनीमध्ये काय पिकत आहे? काय पिकत रे, कांदे कोणते लावले? कांदे पिकत आहे, सोयाबीन करायची, पाणी भरायचं, फवारायचं, ते जे सोडून म्हणतो मी चाललो मुंबईला हिरो व्हायला. ते गेलं तर आम्ही पण येऊ. दादा पण ते कांद्याला काय भाव तरी आहे का? अरे 2-2.5 हजार रुपये क्विंटल कांदे चालले. कांद्याला भाव आहे म्हणजे काय? 1 एकरमध्ये 100 क्विंटल कांदे काढले, किती रुपयाचे होते? 2.5 लाखाचे होते. आपण ती जुगार झाली ना ती शेती म्हणजे. अरे मग काय आहे ती जमिनी? काय राहते? आई राहते, दिलं तर भरपूर देते, नाही तर एका डाळ काही देत नाही. आता 5 वर्षापासून आता काही झालंय का आपल्या जमिनी? नाही झालं, पण शेवटी कटाळा करून चालेल का तिला? सगळी ना तुमची चुकी, तुम्हीच डोक्यावर चढून ठेवलं. तेवढं वाने केलीचा माता काय करती? माता असं काय? माता त्याला धरलाय छंद, ते काय अजिबात जमणार नाही. तू शेतीत काम कर, ते तो माग राहील ती काम करायला. आता मी थकले मारे गुडगे बार जाम झाले, करू ये ना डोक्यात काउंट टाक जरा मुंबईचा. मी काय म्हणतो दादा, आता हे गोविंदाचे तुम्हाला हे दाखवतो पिक्चर, किती भारी ऍक्टिंग करते राव, ते कोटी रुपये कमी काय जायचं नाही. अरे तो गोविंदा आहे, तुका गोविंदा आहे का? पण मी मला गोविंदा पेक्षा भारी हिरो व्हायचंय ना. आजपासून हा मोबाईल मी देणारच नाही आता त्यांना. देऊ नको तुला ताब्यात राहू दे, देणारच. काय गेलं का राहत गेलं का कुठे गेलं का? चार चौघ पोरामध्ये बसत आहे, काही पाहत काही डोक्यात घेत खेळ घालून, आणि लगेच म्हणतात पोरा म्हणते चला आपण मुंबई जाऊ. कोणत्या जोडीदार आहे तुला? त्याच्या काही पाहत मी तो सायखेड्याचाच येतो. कोण तो? शरदराव. काय शरद पाहिलं नाही, याच जोडीदार असले का? कबास पितावलंच माणूस लगेच का? लगेच त्यांच्या मागं पळालाच. अरे सांग ती लोबी चांगलीच ठेवा. माझी बायकोन पोर मा बाप तुझ्या घरी ठेवून जातो म्हणा मी. लोकांच्या घरी काय ठेवायची का? तुम्हाला कळत नाही का? तुम्ही ना मला आहे ना माग ओढ राहिली, मला आहे ना ते आवडत नाही बरं का. मग आता काय करायचं? मला आहे ना उद्या जायचंय. ए जायचंय ना तुला? परत मला तोंड दाखवू नको, ही जमीन जागा सगळी ओपून टाकी तो, संपला विषय तुला. मा चाल नी एपरी जा याच्या मागच, माझ्या जमीन ओपून टाकी तो, संपला विषय. तुम्हाला करायचं नाही व्यवस्थित, जा तुला मुंबई जायचं हिरो वय मस्त पैकी जगात नाव कमव. त्याला काय जमीन जागा लागायची काय? हिरोला कोणत्या जमीन जागा आहे? म्हणजे मी तिकडे गेलो तुम्ही जा. आम आता कोण येईल करायला? काहीच ठेवणार नाही का? काहीच नाही आता मारे गुडगे थकले, आता कवर करू मी. आता तुला हिरो व्हायचंय, तुला बायकोला हिरो निवायचंय, मग आता कोण करील? ती ना मुद्दा मी ना टांग आडवी ती. ते टांग आडू नाही तर टांग वरून टाकू, मला काय घे ना नाही त्याच्याशी. ते तो पदी तुला काय कसं वागायचं असं वाग, मी मला पदी आहे तेवढी मारी ओपून टाकी तो, संपला विषय. परत म्हण नको का दादाने काय करून ठेवलं? जाय तू मुंबईला जाय, ठेशनवर आहे, वडापाव खाय रे तिकडे, काही कर तू बायको पोरं सगळे घेऊन जाय, मा पैसे माई मी जगल. चालू का मग मी आता? हां जाय तो आता उद्या घाल तू, तो आता मार घाल तू. कुचक माता रे, आणि ही बायको, ही बायको एक ती पोरगी एक तशीच. जाऊ दे मर्दे, आता काय हिरो व्हायचं स्वप्न अधूर राहिलं माझं. आपली गाय आणि आपली जमीन एवढंच पवात, चला मर्दे काय करते आता.